कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पतंजली योग समिती सिंधुदुर्ग मार्फत पुढे येते 8 मार्चला 100 पार महिलांचा सत्कार हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या आजींच्या घरी जाऊन त्या आजींचं औक्षण केलं, पूजन केलं, नमस्कार केला. तसंच त्या आजींना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.